आहे इतिहासाची ग्वाही, वर्णी संतती माता जनाई, होता संत तो चोख्या महार, त्याची पत्नी ती सोयराबाई, काळ्या दगडाची एकटी ती मूर्ती, अरे काळ्या दगडाची एकटी ती मूर्ती, त्या विटेवरी मंदिरात श्रीहरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, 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 आहे इतिहासाची ग्वाही, आहे इतिहासाची ग्वाही, वर्णी संतती माता जनाई, वर्णी संतती माता जनाई, होता संत तो चोख्या महार, होता संत तो चोख्या महार, त्याची पत्नी ती सोयराबाई, त्याची पत्नी ती सोयराबाई, अरे काळ्या दगडाची एक ती मूर्ती त्या विटेवरी मंदिरात, तो श्री हरी श्री नाही, श्री नाही म्हणत बरं का, आम्ही श्री म्हणत आहोत, श्री तो अर्थ सांगणार आहोत तुम्हाला, श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, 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 गंध गुणोपेतंग येतंग कुसुम संतती, पूजयामी मुनिंदस्य श्रीपाद सरोरुहे, कळलं आता, वर्णगंध गुणोपेतंग, वर्णगंध गुणोपेतंग येतंग कुसुम, कुसुम म्हणजे फुल, सुमन ज्याला म्हणतात, वर्णगंध गुणोपेतंग येतंग कुसुम संतती, पूजयामी मुनिंदस्य बुद्धाला म्हणतात, पूजयामी मुनिंदस्य श्रीपाद सरोरुहे, उच्चतम ज्ञानाच्या सम्यक संबुद्धाला मी शरण जात आहो असा त्याचा अर्थ होतो, श्रीलंकेला श्रीलंका म्हणतात लोक, सनातन वैदिक परंपरावाद्यांनी सर्व बुद्ध साहित्याची चोरी केली, पालीतील शब्द संस्कृत मध्ये टाकले, आम्हाला बुद्ध विहारातून माणूस घडवायचा आहे, आणि या देशातला खरा इतिहास जो आहे सत्य साहित्य घराघरात पोहोचवायचं आहे म्हणून मला म्हणायचं आहे, आहे इतिहासाची ग्वाही, आहे इतिहासाची ग्वाही, वर्णी संतती माता जनाई, वर्णी संतती माता जनाई, वर्णी संतती माता जनाई, वर्णी संतती माता जनाई, होता संत तो चोख्या महार, होता संत तो चोख्या महार, होता संत तो चोख्या महार, त्याची पत्नी ती सोयराबाई, त्याची पत्नी ती सोयराबाई, त्याची पत्नी ती सोयराबाई, त्याची पत्नी ती सोयराबाई, काळ्या दगडाची एकटी ती मूर्ती, अरे काळ्या दगडाची एकटी ती मूर्ती विटेवरी मंदिरात, काळ्या दगडाची एकटी ती मूर्ती विटेवरी मंदिरात, तो श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, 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 Thank you.
जसं संत तुकाराम महाराजांनी बुद्ध सांगायला सुरुवात केली, आहोत या इथल्या मनुवाद्यांनी, कपटी मनाच्या लोकांनी त्या संत तुकोबारायाचे सारे अभंग त्या पाण्यात बुडविले ना नदीच्या, आणि त्यांचा खून करून टाकला संत तुकारामाचा. आणि या देशातल्या लोकांना सांगितलं म्हणे संत तुकाराम महाराज पुष्पक विमानावर बसून वैकुंठाला गेले. आता कुठला वैकुंठ काढला आणि कुठलं पुष्पक विमान त्यावेळेस आले होतं, त्याच्यामध्ये पेट्रोल कोठून डिझेल कोठून टाकलं काय माहित नाही, ज्यांचं त्यांना माहित. म्हणून मला म्हणायचं आहे संत नामदेवे रचिला पाया झाला कळस तुकोबाराया, झाला कळस तुकोबाराया, झाला कळस तुकोबाराया, झाला कळस तुकोबाराया. प्रेम मैत्री करुणा अहिंसा सुख शांती तजिजविली काया, सुख शांती तजिजविली काया, सुख शांती तजिजविली काया, सुख शांती तजिजविली काया. अरे तुकडोजी वर्णी निशस्त्र बुद्ध, तुकडोजी वर्णी निशस्त्र बुद्ध राज्य करी जगभरात, तुकडोजी वर्णी निशस्त्र बुद्ध राज्य करी जगभरात. श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात. अयोध्येला साकेत नगरी आहे ती, प्रसेनजित राजा बौद्ध राजा, आणि तिथे भिक्खू संघ जिथे आराम करायचे, जिथे आराम करायचे त्याला विहार म्हणायचे. भिक्खू संघ आराम करायचे त्यालाच म्हणतात संघाराम. आता तिथे यांनी तर भलतच चालू करून टाकलं, रामलला बसवून दिला त्या अयोध्येत, आणि तिथे साकेत नगरीला म्हणतात अयोध्या. हा इतिहास कसा बदलला आमचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतली, त्या बुद्धाचा इतिहास या सनातन्यांनी कसा बदलावला, वैदिक परंपरावाद्यांनी कसा बदलावला बघा. ब्राह्मण पंड्यांचा खोटा प्रचार, ब्राह्मण पंड्यांचा खोटा प्रचार, मंती बुद्ध विष्णूचा अवतार, मंती बुद्ध विष्णूचा अवतार, मंती बुद्ध विष्णूचा अवतार, मंती बुद्ध विष्णूचा अवतार. अंधश्रद्धा भक्ती पूजनात, अंधश्रद्धा भक्ती पूजनात, आणि 33 कोटी देवी देवतास, 33 कोटी देवी देवतास, 33 कोटी देवी देवी देवतात. या ठिकाणी जिथं जिथं उत्खनन होत आहे, जिथं जिथं जमिनीच्या आतमध्ये खोदकाम होत आहे, त्या त्या ठिकाणी बुद्धाच्या मूर्त्या निघतात, त्या त्या ठिकाणी स्मारक निघतात, बुद्धाचे विहार निघतात. जिथे जिथे तुम्ही बघाल जगात बुद्धच निघतोय, कारण या देशात भारतातून जो बुद्ध निर्माण झाला तो बुद्ध जगात गेला. शांतीसाठी प्रेम दया अहिंसा करुणा मैत्री या तत्वासाठी, सुखाच्या तत्वासाठी जगाने बुद्ध स्वीकारला, सर्व संतांनी बुद्ध सांगितलं. आणि म्हणून मला हे सांगायचं आहे ते बुद्ध विहार मंदिर बनवून, बुद्ध विहार 84,000 बुद्ध विहार, तिरुपती बालाजी, पशुपतीनाथ हे सारे बुद्धाचे नाव आहेत. पशुपतीनाथ काय आहे हो, पशुपतीनाथ पाणाती पाता वेरमणे शिक्षा पदंग समाधी आम्ही आहे ना,
पाणाती पाता वेर म्हणे सिक्खा पदंग समाधी आम्ही पंचशिलेमधलं एक शील ते आहे मी प्राणी मात्राची हिंसा करणार नाही त्यांचं लालन पालन करील प्राणी मात्रावरती मी प्रेम करील हे बुद्धाचं तत्व आहे आणि म्हणून त्या नेपाळमध्ये पशुपतीनाथ बुद्धालाच म्हणतात ते विहार आहे बुद्धाचं म्हणून मला म्हणायचं आहे बुद्ध विहार मंदिर बनवून बुद्ध विहार मंदिर बनवून आणि त्यात भक्तांना लुटती त्या मंदिरात जिकडे तिकडे तेच चालू आहे अहो मंदिरामध्ये बुद्धाच्या मूर्त्या विद्रूप करून त्यांना वेगवेगळे नावं देऊन त्या नावावरती जे पैसे घेतल्या जातात भक्तिपूजनाचे तो व्यवसाय आहे मनुवाद्यांचा या देशात आणि म्हणून मला म्हणायचं आहे श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात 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 संविधान कर बाबा साहेबानी मुद्दा म्हणून मी संविधान कर लिहिलं बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर कारण या देशात बाबासाहेबांची ओळख कशी करण्यात आली कोण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही या देशातले दीन दलित दुबळ्यांचे कैवारी फक्त दीन दलित दुबळ्यांचे कैवारी अरे एवढं मोठं भारताचं संविधान त्याने लिहून दिलं त्या संविधानामध्ये सर्व जाती पंथाच्या लोकांना आरक्षण दिलं एवढंच नाही तर पुणे करारात त्या बापू गांधीचा जीव वाचविला तरी बाबासाहेबांना म्हणतात दीन दलितांचीच कैवारी आधी बाबा नंतर बापू आधी बाबा सूट बूट कोटात बाबासाहेब आंबेडकर आधी बाबा नंतर बापू आधी बाबा बाबासाहेब आंबेडकर आधी बाबा आणि नंतर बापू जू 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 आधी बाबा नंतर बापू राष्ट्रपिता म्हणतात त्याला त्यांनी सर्वप्रथम विरोध केला स्वतंत्र मतदार संघाला सत्य अहिंसेचा मीत पुजारी म्हणून लादला तो बुद्धाला गुरु मानताना म्हणून कदाचित तो नथुराम गोडसे थांबला नाही त्या गांधीला मारताना आम्ही नाही मारलं गांधीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बापू गांधीला पुणे करारात वाचविलं पण ज्यांना साथ गांधींनी दिली वर्णव्यवस्था गांधींनी मांडली मानवी विषमता गांधींनी मांडली जातीवाद गांधींनी जिवंत ठेवला त्याच गांधीला या मनुवाद्यांनी गोळीनं ठार करून टाकलं ज्या गांधीला बाबासाहेब आंबेडकरांनी वाचविलं म्हणून म्हणायचं आहे की या भारताचा इतिहास आहे भारत के ये जनसागर में हिंसा कोई तरह नहीं भारत के ये जनसागर में हिंसा कोई तरह नहीं और बोधी वृक्षाशी बढकर पेड़ इतने कोई हरे नाही ज्या बोधी वृक्षाच्या खाली बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली ते एकच झाड असं आहे की 24 तास ते ऑक्सिजन देत आहे आणि म्हणून तुम्ही ऐकलं असेल पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे माझे गुरुजी प्रल्हाद शिंदे यांनी गायलं पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे त्या बोधी वृक्षाच्या खाली तथागत गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली म्हणून त्या पिंपळाच्या झाडाला बोधिवृक्ष म्हणतात बुद्धाला बोधी प्राप्त झाली म्हणून ते बोधिवृक्ष भारत के जनसागर में भीमसे कोई तरे नहीं और बोधिवृक्ष से बढ़कर पेड़ इतने कोई हरे नहीं हमने देखे इस भारत के कई नेता मरे भारत के लोगों के हाथों लेकिन डॉक्टर भीमराव अम्बेडकर किसी के बंदूक के गोली से मरे नहीं डॉक्टर भीमराव अम्बेडकर किसी के बंदूक के गोली से मरे नहीं संविधान कर बाबा साहेबानी ठेवला इतिहास लिहुनी ठेवला इतिहास लिहुनी ठेवला इतिहास लिहुनी
शुभ्र पांढरे कमळ शुद्ध, शुभ्र पांढरे कमळ शुद्ध, तेच तथागत गौतम बुद्ध, तेच तथागत गौतम बुद्ध, तेच तथागत गौतम बुद्ध, तेच तथागत गौतम बुद्ध। अरे पशुपतीनाथ काळ राम तिरुपती, पशुपतीनाथ काळाम तिरुपती, पशुपतीनाथ काळाराम तिरुपती, तथागत मानवी युगात। श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, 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 श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात। पंढरीला विठू रुखमाई, पंढरीला विठू रुखमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई। पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाला जायसाठी रमाई म्हणते, साहेब मला जाऊ द्या की हो। बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, रमा रामू, अगं तिथे जाऊन काही अर्थ नाही, तिथे ते पंडे पुजारी आहेत ना, ते भक्तांना लुटतात, आणि त्यातही तुझा पेराव बघून तुला लाईनमधून वेगळे काढतील, तुला दर्शन होणार नाही। रमाई नाराज झाली, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, रमा नाराज झालीस? अगं रमा नाराज होऊ नकोस, या पंढरीपेक्षा मी अशी पंढरी निर्माण करेल ज्या ठिकाणी जगातील माणूस येईल, सन्मानाने येईल, सन्मानाने परत जाईल, त्याचा कोणी त्या ठिकाणी अनादर करणार नाही, अशी नवी पंढरी मी निर्माण करेल रमा, जिथे मी पण राहील, तू पण राहशील, आणि सारे लोक आपल्या तरणी नतमस्तक होतील, अशी नवी पंढरी मी निर्माण करील म्हणून मला म्हणायचं आहे। पंढरीला विठू रुखमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई, दीक्षाभूमीवर भीम रमाई। पडव्या पंड्यांच्या कारभारात, पडव्या पंड्यांच्या कारभारात, पंढरीला ना गेली रमाई, पंढरीला ना गेली रमाई, पंढरीला ना गेली रमाई, पंढरीला ना गेली रमाई। अरे निर्मिली पंढरी, निर्मिली पंढरी भीमबाने बसविला, निर्मिली पंढरी भीमबाने बसविला, तो पांडुरंग नागपुरात, निर्मिली पंढरी भीमबाने बसविला, पांडुरंग नागपुरात। श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, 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 श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात। देशाचे
भारताचे भूमिपुत्र आदिवासी मूळ निवासी जे काही भारतवासी आहेत ते सर्वच्या सर्व बुद्धाचे वंशज आहेत. बुद्धाजवळ जात नाही, बुद्धाजवळ धर्म नाही, बुद्धाजवळ संप्रदाय नाही. बुद्धाचा मार्ग हा जीवन मार्ग आहे. बुद्धाचा मार्ग जीवन मार्ग आहे. बुद्धाजवळ तासन तास नमो तस भगवत बुद्धं शरणं गच्छामि म्हणत बसल्याने बुद्ध तुमचं दुःख दूर करणार नाही, संकटातून तुम्हाला बाहेर काढणार नाही. अत्तदीप भव स्वयं प्रकाशित व्हा, तुमचा मार्ग तुम्हालाच काळाचा आहे, तुमचं सुख तुम्हालाच निर्माण करायचं हे बुद्ध म्हणतात. आणि म्हणून या गीताची शेवट आपल्यासमोर सादर करतो. सम्राट अशोकानी निर्मिले चौऱ्याऐंशी हजार विहार, चौऱ्याऐंशी हजार विहार, चौऱ्याऐंशी हजार विहार, चौऱ्याऐंशी हजार विहार. जम्बुद्वीप आशिया खंडात, जम्बुद्वीप आशिया खंडात होता बुद्ध धम्माचा प्रचार, होता बुद्ध धम्माचा प्रचार, होता बुद्ध धम्माचा प्रचार, होता बुद्ध धम्माचा प्रचार. अनिरुद्धा केला ब्राह्मण पंड्यांनी, अनिरुद्धा केला ब्राह्मण पंड्यांनी घोळ असा इतिहासात, अनिरुद्धा केला ब्राह्मण पंड्यांनी घोळ असा इतिहासात. श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, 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 श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात. आहे इतिहासाची ग्वाही, आहे इतिहासाची ग्वाही वर्णी संतती माता जनाई, आहे इतिहासाची ग्वाही वर्णी संतती माता जनाई. होता संत तो चोख्या महार, त्याची पत्नी ती सोयराबाई, होता संत तो चोख्या महार, त्याची पत्नी ती सोयराबाई. काळ्या दगडाची एकटी ती मूर्ती विटेवरी मंदिरात, काळ्या दगडाची एकटी ती मूर्ती विटेवरी मंदिरात. श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात, श्री हरी विठ्ठल पांडुरंग बुद्ध आहे त्या पंढरपुरात. Oh.